चला तर मित्रांनो, आपल्याला इंग्रजी रीडिंगसाठी सर्वात आधी महत्त्वाचं आहे की अल्फाबेटचे जे साऊंड असतात ते फार महत्त्वाचे असतात. मग आपल्याकडे 26 अल्फाबेट आहेत, त्यांचे साऊंड कसे असतात मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये ते बघूया आधी. ए हा वॉवेल आहे, त्याचा वेगळा साऊंड असतो प्रत्येक शब्दाच्या नंतर, तर त्याला आपण वेगळ्या साऊंडमध्ये वाचू शकतो. त्याच्यानंतर बीचा साऊंड होतो ब, जसं बॅट, बॅन. सीचा साऊंड होतो क किंवा स. CAT कॅट म्हणताना आपण क वापरतो आणि CIRCL म्हणताना सर्कल वापरतो. त्याचप्रमाणे डी फॉर डॉग, डॉगचा साऊंड आहे ड. ई सोडून देऊया, तो वॉवेल आहे. एफचा साऊंड होतो फ, मग फ वरून शब्द आहेत फॅन, फाईट. जीचा साऊंड होतो ग किंवा ज. जास्तीत जास्त तो ग वापरला जातो. कधी कधी इंग्रजी शब्दांमध्ये जसं ज हा प्रोनाऊन्स जॉर्ज लिहिताना जचा प्रोनाऊन्स होतो, जसं जॉग्रफी लिहिताना ज हा प्रोनाऊन्स होतो. त्यानंतर येतो एचचा साऊंड आहे ह. एच वरून मग शब्द आपण सांगू शकतो हॅट. आय हा वॉवेल आहे. जेचा साऊंड होतो ज. जेचा साऊंड होतो ज. तर केचा साऊंड होतो क, मग क वरून आपण म्हणू शकतो काईट, किंग. एलचा साऊंड होतो ल, ल वरून आपण शब्द सांगू शकतो लायन. एमचा साऊंड होतो म. एनचा साऊंड होतो न, नेट, नेक्स्ट. त्याला नचा साऊंड आहे. ओ हा वॉवेल आहे, त्याला नंतर बघूया. पी फॉर पॅरोटचा साऊंड होतो प, म्हणजे पॅन, पॅरोट, पिंक असं पचा हा साऊंड होतो. क्यूचा साऊंड होतो क्व. आरचा साऊंड आहे र, रॅट, रिंग. एसचा साऊंड आहे स, सॅट, सिंक, सिंग. टीचा साऊंड आहे ट, टॅन, टॅट. त्याचप्रमाणे यू सोडूया आपण. व्हीचा साऊंड आहे व, व्ही वरून मग आपण म्हणू शकतो वॅन. डब्ल्यूचा साऊंड आहे व. आता वॉच, WATCH, वॉच डब्ल्यूने सुरुवात होतो पण त्याचा साऊंड आहे व. एक्सचा साऊंड आहे स्क, किंवा आपण त्याला झ पण म्हणू शकतो झेरॉक्स लिहिताना. वायचा साऊंड आहे य, यो, याक याच्यामध्ये वापरला जातो. आणि झेडचा साऊंड आहे झ. त्यानंतर आपण AT, AN, ॲन, AR, आर आणि AD, ॲड. आता ॲट हा शब्द जर आपण जोडला इतर साऊंडला तर त्याच्यापासून इंग्रजी शब्द आपल्याला वाचता येतील. आता हा बी आहे आणि त्याला ॲट जोडला आणि बीचा साऊंड आहे ब ॲट, काय होईल बॅट. पुढे आहे सी, त्याला ॲट जोडला आपण तर सीचा साऊंड आहे क ॲट कॅट. पुढे आहे एचचा साऊंड आहे ह, त्याला ॲट जोडला ह ॲट हॅट. एमचा साऊंड आहे म, त्याला ॲट जोडला तो तयार होईल म ॲट मॅट. पुढे आहे प म्हणजे PAT, प ॲट, याचं साऊंड असं आहे प ॲट, तर तो होईल पॅट. पुढचा आहे RAT, रचा साऊंड आहे र आणि आपण त्याला जोडला ॲट, र ॲट म्हणजे रॅट. एसचा साऊंड आहे स, त्याला ॲट जोडला तर तो होईल सॅट. व्हीचा साऊंड आहे व, त्याला ॲट जोडला तर तो होईल वॅट. त्याचप्रमाणे AN, ॲन आपण या शब्दांना जोडलं तर त्याच्यापासून वेगवेगळे शब्द आपल्याला वाचता येतील. जसं हा बी म्हणजे ब आणि ॲन, बॅन. सी म्हणजे क साऊंड झाला आणि त्याला ॲन जोडला कॅन. फ ॲन. एम ॲन. प ॲन पॅन. र ॲन
रॅन, ट एन टॅन, व्ही एन व एन व्हॅन. ए आर जोडला तर आर, त्याच्याने काही शब्द तयार होतील. बी ए आर, ब आर म्हणजे बार, क आर कार, ज आर जार, व आर वॉर. अशा प्रकारे आपण यांचे साऊंड जर व्यवस्थित शिकून घेतले तर इंग्रजी वाचायला अडचण येणार नाही.